पावसाचे दिवस आले की आपल्या सभोवतालचा संपूर्ण निसर्ग एका नव्या रूपात नटून येतो. झाडांच्या पानांवर साचलेले हे टपोरे पाण्याचे थेंब आणि हवेत पसरलेला ओल्या मातीचा सुगंध आपल्या रोजच्या धावपळीच्या आयुष्याला क्षणभरासाठी थांबवून मनाला एक वेगळीच शांतता देऊन जातो. रस्त्यांवरून खळाळत वाहणारे हे पाणी आणि पावसाची रिमझिम पावसाळ्याच्या आगमनाची खरी साक्ष देतात. पाऊस कितीही मुसळधार असला तरी या शहराची धडधड कधीच थांबत नाही. रंगीबिरंगी छत्र्या, लोकांची लगबग आणि पावसाचा हा अनोखा ताल शहराला एक वेगळाच जिवंतपणा आणून देतो. पाण्यातून रस्ता काढत चाललेली ही बस असो किंवा पावसाच्या या थेंबांमध्ये दडलेलं संगीताचं एक सुंदर रूप, रेनकोट घालून मित्रांसोबत केलेला हा प्रवास आपल्या जुन्या आठवणींना पुन्हा एकदा ताजं करून जातो. पावसाळ्यात आपल्या पुण्याचं रूपच काही वेगळं असतं. मंद सुवास आणि हा रिमझिमणारा पाऊस, रस्त्यावर धावणारी ही वाहने आणि पाऊस अनुभवणारी माणसं, छत्रीच्या सावलीत पावसाचे थेंब टिपत चालणं आणि अशातच मिळालेला हा गरमागरम चहा, सोबत कुरकुरीत भाजी, बस अजून काय पाहिजे. बस स्टॉपवर थांबून पावसाची वाट पाहणे, झाडांची हिरवळ आणि ओलीचिंब झालेले रस्ते, पाऊस असो वा ऊन, हे शहर असंच निरंतर चालत राहतं. पाऊस असो वा ऊन, हे शहर असंच निरंतर चालत राहतं.